नमस्कार. टेक्निकल sunil khude या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. माझे नाव sunil khude. मित्रांनो, बजेटमध्ये येणारा स्मार्टफोन, आजचा विषय बजेटमध्ये येणारा स्मार्टफोन. मित्रांनो, मी भरपूर मोबाईल बघितले. तुम्हाला सांगतो, मला बजेटमध्ये येणारा मोबाईल हवा होता आणि मला तो मिळाला. तुम्हाला सांगतो, पण चांगला मोबाईल आहे, घेतला आहे, चांगला मोबाईल आहे. तुम्हाला सांगतो, काही प्रॉब्लेम नाही. आणि माझं म्हणणं की तुम्ही पण हा मोबाईल घ्या. मी कुठल्याही प्रकारचं इन्क्लूड पेड प्रमोशन करत नाही. अजून गोष्ट एक सांगतो, मला असं वाटतं की असे बरेच लोक आहेत की त्यांना मोबाईल घ्यायचा आहे पण त्यांचं बजेट नाही. तुम्हाला सांगतो, 6-7 हजाराचा मोबाईल आहे, लावा Z61. खूप चांगला मोबाईल आहे. तुम्हाला सांगतो, आता ऑनलाईनच्या काळात, तुम्हाला सांगतो लॉकडाऊनच्या काळात ऑनलाईन शाळा आता सुरू होतात, तर एक लाईट वेट मोबाईल जर तुम्हाला हवा असेल, घ्यायचा असेल, तर तुम्ही लावा Z61 हा मोबाईल तुम्ही घ्या. खूप चांगला मोबाईल आहे, मस्त मोबाईल आहे, तर तुम्ही हा नक्की घ्या. मला तर हा मोबाईल आवडलेला आहे, म्हणून तर मी तुम्हाला सजेस्ट करतो आहे आणि हा मोबाईल मी वापरतो. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो की हा मोबाईल तुम्ही घेतला पाहिजे. हा मोबाईल म्हणजे तुम्हाला सांगतो बजेटमध्ये येणारा हा मोबाईल आहे. खरं सांगायचं म्हटलं तर हा खूप चांगला मोबाईल आहे, मला खूप आवडतो. याची डिझाईन, याच्यामागचं कारण म्हणजे याची डिझाईन तुम्ही बघ. आणि या मोबाईलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर तुम्ही नक्की ते व्हिडिओ बघा. मोबाईल खूप चांगला आहे. तुम्हाला सांगतो बजेटमध्ये येणारा फोन आहे, तर तुम्ही याचा विचार करू शकता. 6-7 हजार रुपयात हा मोबाईल येईल. चांगला मोबाईल आहे, लाईट वेट आहे, तुम्हाला सांगतो स्टायलिश आहे दिसायला. म्हणजे हा जर तुम्ही घेऊन कुठे गेला आणि लोकांनी बघितला तर तुम्ही विचारणार कुठला मोबाईल आहे, चांगला आहे. MI सारखा लुक आहे त्याचा. तुम्हाला सांगतो MI, तुम्हाला सांगतो ॲपलसारखा पण लुक आहे ह्या मोबाईलला. चांगला मोबाईल आहे आणि फ्रंट लाईट आहे. तुम्हाला सांगतो त्यावर खूप चांगला आहे. मला आवडला म्हणून मी हा घेतला. मुळात ह्याची ॲडव्हर्टाईज टी व्हीला येत होती, तर 699 अशी जी किंमत होती. त्यामुळे हा आम्ही मोबाईल दुकानात बघितला आणि आम्हाला आवडला, आम्ही घेतला. खरंच चांगला मोबाईल आहे आणि मस्त मोबाईल आहे. तुम्हाला सांगतो, तुम्हालाही आवडेल. तुम्ही ज्या वेळेला घ्याल तर तुम्हालाही खूप आवडेल. बजेट फोन, मला तर असं वाटतं हा बजेट स्मार्टफोन आहे. कारण मी बघितले बरेच मोबाईल बघितले, पण एवढे काही खास नाही. हा मोबाईल खूपच चांगला मोबाईल आहे. तुम्हाला सांगतो, काही प्रॉब्लेम पण तुम्हाला होणार नाही. दुसरी गोष्ट, या इंडियन आहे, तर तुम्हाला सांगतो काही प्रॉब्लेम नाही. पार्ट्स पण अवेलेबल आहेत. दुसऱ्या कुठल्या कंपनीचा जर तुम्ही घ्याल, मी त्याची गॅरंटी देऊ शकत नाही. मी ह्या मोबाईलची गॅरंटी देऊ शकतो की हा मोबाईल चांगला आहे. तुम्हाला त्याचे पार्ट्स पण इथं अवेलेबल आहेत. चांगला आहे. लावा Z61 मोबाईल खूप चांगला मोबाईल आहे. इंडियन आहे, खूप चांगला आहे. तर तुम्ही विचार करू शकता. जर तुमचं बजेट जर कमी असेल तर तुम्हाला हाच एक पर्याय आहे की लावा Z61 मोबाईल घेणे. तर आज आपण इथेच थांबूयात. भेटूयात नवीन व्हिडिओत. गणपती बाप्पा मोरया.